नमस्कार, मी प्रणाली झोन किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे नॉनव्हेज रेसिपी कोळंबीची भजी। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। 2 वाटी भरून ओला कोळंबी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याला अर्धा लिंबाचा रस लावलेला आहे आणि मीठ लावलेलं आहे। आता आपण हे थोडं साईडला ठेवूया, थोडंसं क्रॉस ठेवायचं आहे, ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे। त्यानंतर 2 कांदे कापून घेतलेले आहेत, उभे असे कापून घ्यायचे आहेत, सेपरेट करायचे आहेत। त्याला मीठ चोळून घेतलेलं आहे। मीठ आपण कोळंबीला पण लावलेलं आहे, त्या अंदाजाने आपण कांद्याला मीठ लावून घ्यायचं आहे। त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेऊन बारीक कट करून घेतलेल्या आहेत। 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत। अर्धा चमचा हळद घेतलेली आहे। 2 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे, कोणता पण मसाला घ्या। थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे। आता आपल्याला बेसन यात मिक्स करायचं आहे, बेसन घ्यायचं आहे, या कांद्यामध्ये मिक्स करायचं आहे। बेसन मिक्स करून घेऊया। दोन चमचे तांदळाचं पीठ, आपण हे सर्व यात मिक्स करून घ्यायचं आहे। लसूण, मिरच्या, हळद, मसाला, कोथिंबीर आपण सर्वात लास्ट मिक्स करूया। आता आपण यात कोळंबी मिक्स करायचं आहे। हे पाणी निघालेलं आहे, ते गाळून घ्यायचं आहे, आपल्याला यात टाकायचं नाहीये। कोथिंबीर घालायची आहे। पॅन घेऊन पॅन मध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, गरम करत ठेवलेलं आहे। तेल गरम झालं की आपण यात भजी सोडायची आहे। तेल गरम झालेलं आहे, आता आपण यात कोळंबीची भजी सोडायची आहे।
अशी छान कुरकुरीत भजी बनलेली आहे. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.